कॅनॉन लाईट 110 ह्या स्कॅनरचा डेमो बघणार आहोत. आपण स्कॅनिंगसाठी एक डॉक्युमेंट प्लेस केलेलं आहे या ठिकाणी आणि त्याचे ड्रायव्हरसुद्धा इन्स्टॉल केलेले आहे. 1 2 3 4 बटणं दिलेले आहेत. पहिल्या बटनवर PDF लिहिलेलं आहे, दुसऱ्या बटनवरती ऑटो स्कॅन लिहिलेलं आहे, तिसऱ्या बटनवरती कॉपी लिहिलेला आहे आणि चौथ्या बटनवरती ईमेल लिहिलेला आहे. ऑटो स्कॅनला जसं आपण क्लिक केलं, प्रेस केलं तर आपल्या स्क्रीनवरती दिसतं आहे की ते ॲटोमॅटिकली स्कॅन होण्यासाठी त्याने डॉक्युमेंट घेऊन टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी. जसं का डॉक्युमेंट स्कॅन झालं, ऑटो क्रॉप करून त्याने डॉक्युमेंट आपल्यासमोर आणून दाखवलेलं आहे. दुसरं बटन या ठिकाणी, जर आपल्याला डॉक्युमेंट PDF पाहावं असेल तर आपण ह्या बटनला क्लिक करायचं. PDF A4 साईजचं PDF मल्टिपल पेजेसवरती त्याने स्कॅनिंगला सुरुवात केलेली आहे. स्कॅन करायचं असेल एकाच डॉक्युमेंटमध्ये तर त्यावेळेस आपल्याला PDF हे ऑप्शनने तयार करता येतं. आता आपल्याला काय कार्य असतं ते बघायचं आहे. मी कॉपीला डॉक्युमेंट कॉपी होतो आहे. जसं का डॉक्युमेंट कॉपी झालं, प्रिंटरवरती आपली प्रिंट बाहेर आलेली आहे. PCला तुमचा प्रिंटर अटॅच असेल तर ॲज अ कॉपियर, म्हणजे जसं आपण झेरॉक्स काढतो, आलं लक्षात, कॉपी बटनला क्लिक केलं की आपलं झेरॉक्ससारखं तुमचा प्रिंटर वर्क करणार. इकडे कॉपी झालेलं डॉक्युमेंट प्रिंटआउट बाहेर येणार. जे कॉपी बटनचं कार्य ॲज अ झेरॉक्ससारखं फंक्शन दिलेलं आहे याच्यामध्ये, कॉपी, की तुम्हाला स्कॅन नाही करायचं आहे, डायरेक्ट कॉपीच करायची बाहेर, झेरॉक्स काढू शकतात. प्रिंटर अटॅच असेल तर सांगतोय, वापर करता येणार नाही. पुढचं बटन दिलेलं आहे या ठिकाणी. इथून डायरेक्टली ते डॉक्युमेंट तुम्ही कोणालाही ईमेल करू शकता. म्हणजे तुमचं लॉग इन झालेलं असलं पाहिजे ईमेलला, व्हायला लागेल. स्कॅन होतं आहे. स्कॅन झाल्यानंतर